हॅलो फ्रेंड्स, मी रश्मी. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे कळस डेकोरेशन आयडिया. तरी अशा प्रकारचा कलश डेकोरेशन जर तुम्ही तुमच्या उद्यापनासाठी तयार केला तर तुमची खरंच खूप स्तुती होईल फ्रेंड्स. सगळेजण विचारतील की तुम्ही हा कशा प्रकारे तयार केला आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक नारळ आणि त्याच्यासाठी आपण तयार करून घेत आहे हळदीची पेस्ट. ही जी पेस्ट आपण तयार केली आहे ती सगळ्या नारळाला आपण त्याचा लेप करून घेणार आहोत. एक स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेतली आहे आणि ती चांगल्या प्रकारे आपल्याला नारळाला लावायची आहे. या प्रकारे आपण सर्व नारळ कवर करून घेणार आहोत हळदीने. तर तयार झाल्यानंतर अशा प्रकारे दिसतो. तर सर्वप्रथम आपण त्याची नाकी डोळी आपण पेंटने सुद्धा करू शकतो, पण मला या प्रकारचा साचा बाजारामध्ये विकत मिळाला होता तर मी तोच स्टिक करते आहे फेविकॉलच्या मदतीने. खूप सुंदर नाकी डोळी आहेत फ्रेंड्स ही. तर हा मी काही 20 रुपीजला घेतला होता लोकल शॉपमधनं. तर तुम्ही असं ऑनलाईनसुद्धा बघू शकता किंवा लोकल शॉपमध्ये तो हा इझिली मिळून जातो. तर तुम्ही बघता आपला नारळ किती सुंदर दिसतो आहे. तर आता आपण देवीसाठी एक मुकुट तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी एक ड्रॉइंग शीट घेतली आहे. शीट घेतल्यानंतर आपल्याला बघायची आहे ती फोल्ड होती आहे का, कारण फोल्ड झाली तरच आपल्याला मुकुट लावता येईल देवीला. आता मी यावरती क्राऊनचं एक डिझाईन काढून घेते आहे. खूप साध्या पद्धतीने फ्री हँड स्केच करते आहे मी. हा स्केच झाल्यानंतर आपल्याला तो कट करून घ्यायचा आहे, व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे फ्रेंड्स. कट झाल्यानंतर तो अशा प्रकारे दिसतो. क्राऊन कट झाल्यानंतर आपल्याला स्प्रे पेंट करायचा आहे. या ठिकाणी मी गोल्डन स्प्रे पेंट करते आहे. स्प्रे पेंटमुळे खूप सुंदर फिनिशिंग येते. क्राऊन पेंट झाल्यानंतर माझ्याकडे जे कुंदन आणि स्टिकर अवेलेबल होते त्याने मी खूप सुंदर प्रकारे असं डेकोरेट केलं आहे क्राऊनला, तुम्ही बघू शकता. आणि या प्रकारचा क्राऊन जर तुम्ही नारळाला लावला ना तर खूप सुंदर दिसणार आहे. पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला एक क्राऊन तयार करून घ्यायचा आहे. हा आता आपला क्राऊन रेडी आहे. क्राऊन आता आपण बाजूला ठेवूया. नारळ आणि आपला क्राऊन तयार झाला आहे. आता आपण साडीकडे वळूया. कशा प्रकारे आपण साडी ड्रेप करणार आहोत आपल्या कलशासाठी. तर त्यासाठी मी एक ब्रोकेडचा ब्लाऊज पीस घेतला आहे आणि त्याला मी फोल्ड करत आहे. जसं आपण साडीच्या निर्या घालतो ना त्याच प्रकारे आपल्याला निर्या घालायच्या आहेत. किंवा तुम्हाला आठवत असेल आपण शाळेमध्ये ज्या प्रकारे कागदाचा पंखा बनायचो त्यासाठी जसं आपण फोल्ड करायचो पेजला त्या प्रकारेच करायचं आहे. खूप इझी आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला निर्या घालून घ्यायच्या आहेत. एकावर एक फोल्ड करायचं आहे आणि आपण जे कपड्याला जे क्लिप लावतो त्या क्लिपने आपण याला सिक्युअरसुद्धा करू शकतो, जेणेकरून आपल्या प्लेट्स व्यवस्थित फोल्ड होतील. आणि आपल्या साडीच्या निर्या तयार होत आल्या आहेत. त्या तयार झाल्यानंतर त्याला मी व्यवस्थित सेट करून घेत आहे. व्यवस्थित सेट केल्यामुळे काय होईल की आपल्याला ड्रेपिंगला खूप सोपं पडेल. या ठिकाणी सेट झाल्यानंतर मी जे फॅब्रिकला आपण क्लिप लावतो त्या क्लिप मी इथे लावते आहे, जेणेकरून त्या व्यवस्थित सेट होतील अशा प्रकारे. त्यानंतर मी त्याला व्यवस्थित आता पुन्हा एकदा सेट करून घेत आहे आणि खालीसुद्धा एक क्लिप लावणार आहे, जेणेकरून ते व्यवस्थित निर्या राहतील आणि कुठलीही निरी सुटणार नाही. आपल्या निर्या कंप्लीट झाल्यानंतर मध्ये सुद्धा आपण एक क्लिप लावणार आहोत अशा प्रकारे. तर ही आपली साडी रेडी झाली आहे. तर कळशाची उंची वाढवण्यासाठी मी ह्या ठिकाणी तांब्याची एक टाकी घेतली आहे आणि त्यावर थोडे तांदूळ ठेवले आहे. आणि हे तांब्याला तुम्ही बघू शकता की मी एक दांडिया स्टिक लावली आहे. ती कशासाठी लावली आहे ती तुम्हाला पुढे कळेल. आणि ह्यावर मी खाण्याची पानं ठेवते आहे, जे आपण कळशासाठी वापरतो तीच पाने मी इथे वापरली आहे. आणि त्यावर आता आपण ठेवणार आहोत जो आपण डेकोरेट केला होता नारळ हळदीने, तो इथे मी ठेवणार आहे. व्यवस्थित आपल्याला सेट करून ठेवायचा आहे. तर तुम्ही बघू शकता नारळ ठेवल्यानंतर किती सुंदर वाटतो आहे कळस. त्यानंतर आपण जो ब्लाऊज पीस तयार करून ठेवला होता तो घ्यायचा आहे आणि कळशाच्या मागून मधोमध आपल्याला समोरून एक सेफ्टी पिनने सिक्युअर करून घ्यायचा आहे. सेफ्टी पिनने सिक्युअर केल्यामुळे तो व्यवस्थित सेट होतो. सेफ्टी पिनने सिक्युअर झाल्यानंतर आपल्याला जो खालचा जो एंड आहे ब्लाऊज पीसचा तो घ्यायचा आहे आणि त्याला पाठीमागे सेफ्टी पिनने परत सिक्युअर करून घ्यायचा आहे. त्याच प्रकारे आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा सेफ्टी पिनने सिक्युअर करून घ्यायचा आहे. त्यामुळे एक प्रकारचा घेर तयार होतो आणि खूप सुंदर असा लुक तयार होतो ब्लाऊज पीसचा, तुम्ही बघू शकता. प्रकारे आपल्याला दोन्ही साईडनी ब्लाऊज पीसच्या निर्या व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत आणि समोरून सुद्धा आपल्याला निर्यांना व्यवस्थित सेट करायचं आहे सेफ्टी पिनच्या मदतीने. तुम्ही बघू शकता ब्लाऊज पीसपासून आपण किती सुंदर साडी ड्रेप केली आहे कळशाला.
आता ह्या ठिकाणी तुमच्याकडे जे पण दागिने अवेलेबल असतील ते तुम्ही देवीला घालू शकता. तर ह्या ठिकाणी माझ्याकडे जे पारंपरिक दागिने होते, जसं बोरमाळ आहे, मंगळसूत्र आहे, त्याने मी देवीच्या मुकुटाला खूप सुंदर सजवलं आहे. तुम्ही बघू शकता. ठिकाणी तुम्ही फुलांचे सुद्धा दागिने तयार करून घालू शकता किंवा मोतीचे सुद्धा खूप सुंदर दिसतात. जर तुम्हाला असा व्हिडिओ बघायचा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मी नक्की तुमच्यासाठी घेऊन येईल फ्रेंड्स. या ठिकाणी मी गोल्डन कलरचा ब्लाऊज पीस घेतला आहे आणि त्याला व्यवस्थित फोल्ड केलं आहे. फोल्ड केल्यानंतर आपण जी स्टिक बांधली होती तांब्याला त्यावर ठेवणार आहे. त्यामुळे ती स्टिक थोडीशी हाईड होईल. त्यानंतर मी एक आर्टिफिशियल फुलांची माळ घेतली आहे आणि ती माळ मी त्या स्टिकवर पुन्हा लावते आहे. ब्लाऊज पीसमुळे आणि माळेमुळे जी आपण स्टिक बांधली होती ती पूर्ण प्रकारे हाईट झाली आहे. आणि देवीला एक मुकुटसुद्धा लावला आहे जो आपण DIY केला होता. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता किती सुंदर मुखवटा आपला तयार झाला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय. स्टे क्रिएटिव्ह, स्टे होम.